EWS 10% आरक्षण त्याच्यासाठीच पंतप्रधानांनी केलं ना. आतापर्यंत ओपन कास्टच्या लोकांना कधी आरक्षण नव्हतं जे पंतप्रधान महोदयांनी दिलेलं आहे 10% आरक्षण. म्हणून जोपर्यंत मराठा आरक्षण स्वतंत्र मिळत नाही तोपर्यंत या आरक्षणामधून जास्तीत जास्त मराठा समाजाचे विद्यार्थी कशा रीतीने त्यांना प्रवेश मिळतील, कशा रीतीने त्यांना नोकरीमध्ये आरक्षण मिळेल याच्यासाठी आपण बघितलं पाहिजे की 50% ओपन राहिलं पाहिजे. तर 50% ओपन राहिलं तर त्याच्यामधलं 10% आरक्षण म्हणजे ते मोठं आरक्षण हे समाजाला मिळू शकेल. आणि जसं आम्ही स्कूल एज्युकेशनच्या संदर्भात निर्णय घेतला की आमची भरती थांबवली आणि तो चेकिंग करून घेतलं आणि त्याच्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये 250-300 जागा निर्माण झाल्या आणि ह्या जागा उद्या मराठा समाजाच्या लोकांना मिळणार आहेत. काल माझ्याकडे एक शिक्षकांचं हे आलं होतं शिष्टमंडळ, ते मला सांगत होते की आता ओपनच्या जागा क्रिएट झाल्या तर आम्हाला तिथं बदली द्या म्हणून त्या कॅटेगरीमध्ये. मी सांगितलं बदली सध्या कोणालाही मिळणार नाही, सध्या पहिली प्रायोरिटी ही विद्यार्थ्यांना आहे की ज्यांना शिक्षक म्हणून यायचं आहे. एवढं जर कठोर भूमिका आम्ही घेऊ शकतो तर आम्ही समाजावर आहे असा त्याचा अर्थ. हे बघा ओबीसी मधून तुम्ही असं प्लीज हे बघा शब्दामधून गैरसमज होऊ शकतो. ज्यांच्याकडे कुणबी दाखले आहेत अशा सर्वांना ओबीसीमधून आरक्षण मिळेल. इतर जे ओपनमध्ये येतात त्यांना सध्या EWS आरक्षण सुरू आहे, अतिरिक्त सेपरेट आरक्षण त्यांना मिळावं याच्यासाठी आम्ही क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करणार आहोत. एक गोष्ट अशी आहे बघा, आता पवित्र पोर्टल ओपन केलेलं आहे ते त्या ठिकाणी त्यांनी पूर्वी जी आपली माहिती भरून दिलेली आहे ती त्यांनी कन्फर्म केली पाहिजे. ही एक प्रक्रिया आहे आणि ती कन्फर्म झाल्यानंतर जिल्ह्या आता तुम्हाला एकतर खात्री झालेली आहे की 100% भरती होणार. प्रत्येक जिल्ह्याचं आमचं रोस्टर म्हणजे बिंदू नामावली करण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. रोस्टर चेकिंगला आणि समजा 2 दिवस लागले, 4 दिवस लागले, 5 दिवस लागले, आम्ही 5 दिवसानंतर भरती सुरू करू त्याच्यामध्ये. परंतु हे रोस्टर चेकिंग झाल्याशिवाय आम्ही भरती सुरू करणार नाही. हा मुद्दा क्रमांक एक झाला. आणि दुसरा आपण गोष्ट लक्षात घ्या की ज्या अनेक मुलं आहेत जी TET ची परीक्षेला बसलेली होती त्यांचा रिझल्ट यायचा होता, त्याला मी TAITचं जे हे होते 8 दिवस मी 15 दिवस पुढे ढकललं. कशासाठी? त्या मुलांवर अन्याय होऊ नये म्हणून. आम्ही कुठल्याही परिस्थितीत अन्याय होणार नाही. कुठलाही निर्णय घेतला की त्याच्याबद्दल काहीतरी वेगळंच काहीतरी बोलायचं ही एक नवीन प्रथा होत चाललेली आहे. मी त्या दिवशी एक स्कीम डिक्लेअर केलेली होती शिक्षक दिनाच्या दिवशी. त्याच्यामध्ये काय आहे की आपल्या जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा असतात मराठवाड्यामध्ये जाऊन तिथल्या शाळा बघा, पडायला आलेल्या आहेत शाळा. मोठ्या प्रमाणात निधी ह्याला लागणार आहे आणि CSRचा जो निधी आहे तो NGOs जातो आणि त्या वेगवेगळ्या ॲप तयार करत राहतात. मी आव्हान असं केलं आहे की त्याच्याऐवजी तुम्ही हा निधी ह्या शाळांना द्या, ग्रामीण भागातल्या शाळांना द्या, त्यांना बसायला चांगले बेंचेस द्या, त्यांची छपरं दुरुस्त करा. हे जर केलं तर ग्रामीण भागातल्या मुलांनासुद्धा त्याच सुविधा मिळतील ज्या शहरी भागातल्या लोकांना मिळतात. आणि हा शेवटी CSRचा मोठा पैसा हा महाराष्ट्रामधून तयार होतो आणि त्याच्यामुळे जर इथल्या उद्योगपतींनी मनामध्ये घेतलं तर चांगल्या दर्जाच्या शाळा या त्या ठिकाणी उभ्या राहू शकतील, त्यांची दुरुस्ती होऊ शकेल, त्यांचं रंगकाम होऊ शकेल आणि विद्यार्थ्यांना आल्हाददायक परिस्थितीमध्ये शिक्षण घेतील.